आज आपण उपवासासाठी करायला अगदी सोपा आणि कमी वेळेत होणारा मखाना चिवडा करूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेला आहे। पॅन गरम झालेला आहे, यामध्ये एक बाउल मखाना टाकून छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊ। गॅसचा फ्लेम लो करूनच मखाने भाजायचे आहेत। हाय फ्लेम वरती मखाने भाजले तर मखाने करपतात। मखाना असा चुरा व्हायला पाहिजे, म्हणजे छान क्रिस्पी झाले असं समजायचं। आता हे काढून थंड करून घेऊ। याच पॅन मध्ये 2 टेबलस्पून तूप टाकून घेऊ। हा चिवडा तुपामध्ये छान लागतो। आता यामध्ये पाव कप काजूचे तुकडे टाकून घेऊ। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकू शकता। काजू क्रिस्पी होण्यासाठी अगदी थोडंसं परतून घ्यायचे आहे। आता गॅसचा फ्लेम बंद करून घेऊ। यामध्ये थोडंसं शेंदव मीठ टाकायचं आहे, कारण मखाण्याला फार जास्त मीठ लागत नाही। आता यामध्ये 1 टीस्पून लाल तिखट टाकून मिक्स करून घेऊ। तुम्हाला उपवासाला जर चालत असेल तर थोडीशी जिरा पावडर टाकू शकता। आता यामध्ये मखाने टाकून मिक्स करून घेऊ। मखाण्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात आणि कॅल्शियम, प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असते, जे आपल्या हाडांसाठी खूप फायद्याचे आहे। त्यामुळे आपण नियमित मखाने खायला पाहिजे। हा आपला खमंग, क्रंची आणि क्रिस्पी मखाना चिवडा तयार आहे। हा चिवडा उपवासासाठी किंवा संध्याकाळच्या वेळी स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकतो। मुलांना स्नॅक्स म्हणून पॅक फूड देण्याऐवजी मखाना बॉल्स म्हणून दिले तरी नक्कीच आवडीने खातील। तुम्ही हा हेल्दी मखाना चिवडा नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।